हाय फ्रेंड्स, मी सनिका रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत। तर आज वार आहे बुधवार आणि बुधवार आहे म्हणून म्हटलं व्हेजपेक्षा नॉनव्हेजमध्ये राईस बनवूया। तर नॉनव्हेजमध्ये मी आज बनवणार आहे अंडा राईस। चला तर मग बघूया कसा बनवायचा अंडा राईस। अगदी सिंपल आणि साधा नेहमीप्रमाणे अगदी घरच्याच साहित्यामध्ये होणारा असा हा अंडा राईस आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे। तर मी इथे ठेवलेला आहे पॅन गॅसवरती आणि त्यामध्ये घालूया आपण 2 चमचे तेल। आपले तेल चांगलं गरम होऊ दे आणि आता आपण घालायचंय त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली मिरची। दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या घातल्यात आणि बारीक चिरलेला कांदा घेतलाय। एकच कांदा घेतलाय मी, कारण एका माणसासाठी जेवढा राईस लागतो तेवढाच मी बनवणार आहे, त्यामुळे मी जास्त कांदा टोमॅटो वापरला नाहीये। टोमॅटो सुद्धा घालणार आहे मी यामध्ये। तर आपला इथे कांदा चांगला परतून झालेला आहे आणि आता मी घालते इथे बारीक कट केलेला टोमॅटो। एक अर्धा टोमॅटो घेतलाय मी इथे, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं एका माणसासाठी राईस होईल एवढाच मी बनवते, त्यामुळे मी अर्धाच टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे। राईस असेल त्यानुसार कांदा आणि टोमॅटो घ्यायचा। आपला कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झालाय, टोमॅटो सुद्धा चांगला शिजलाय यामध्ये। आणि आता आपण घालणार आहोत यामध्ये काही बेसिक मसाले। पावभाजी मसाला घातलाय थोडा आणि थोडासा गरम मसाला आणि आता घालायचंय चवीनुसार मीठ। नेहमी लक्षात ठेवायचं आपल्या राईस मध्ये सुद्धा मीठ असतं, जर तुम्ही घालत नसाल तर त्यानुसार घालायचं। आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया। आणि आता यामध्ये अंड घालायचे फोडून। आणि अंड घालून झालं पुन्हा हे चांगलं एकजीव करून व्यवस्थित परतून घ्यायचं। आपलं हे सर्व परतून झालं चांगलं की आता घालायचंय यामध्ये राईस। मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय राईस आपल्या आवडीनुसार घ्यायचा। जर घरामध्ये आपल्या अवेलेबल असेल तर अख्खा बासमती राईस घेतला तरी चालेल, किंवा जो आपला शिजवलेला भात असतो रोजचा रेग्युलर खाण्यामधला तो घेतला तरी चालेल, आपल्या आवडीनुसार कोणताही घ्यायचा। तर मी आज सुद्धा माझा जो रेग्युलर भात आहे घरामधला कोलम तो घेतलाय। मी 2-3 प्रकारचे तांदूळ आणून ठेवते। कोलम आणते, इंद्रायणी आणते, सुरती कोलम असतो, मोगरा बासमती असतो, बिर्याणीचा जो असतो आपला लॉंग राईस तो असतो, तर मी कोणताही वापरते। आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं। तर मी हा राईस परतून घेतलाय। 1-2 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवते आणि वाफ काढून घेऊया। आता आपण झाकण काढून घेऊया। तर इथे आपला अंडा राईस तयार आहे। हे पहा,
आता मी गॅस बंद करते आणि याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर इथे आपला अंडा राईस तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. खूप छान मस्त असा दिसत आहे आणि चवीला सुद्धा तितकाच छान लागतो. अगदी साधा सोपा आणि सिंपल असा अंडा राईस तुम्हाला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट जरूर करा. बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.